मी डॉक्टर अनघा कुलकर्णी आज तुम्हाला लहान मुलांना वरचेवर सर्दी खोकला होतो. लहान मुलं म्हणजे अगदी बाळं बरं का, 1 वर्षाच्या आतली, त्यांना सारखा सर्दी खोकला होत असतो. तर मग अशा वेळेला काय करायचं? आता तुम्हाला माहिती आहे की आता हे सगळीकडे कोरोनाचं असणारं एक वातावरण, त्यामुळे अर्थातच सर्दी खोकला त्यांना झाला तर आपल्याला भीती वाटते ना की डॉक्टरांच्याकडे नेलं की ते सगळाच प्रॉब्लेम. एकतर ह्या लहान मुलांना मास्क बांधण्यापासून आपल्याला घेऊन जायला पाहिजे डॉक्टरांच्याकडे. तिथं गेल्यावरती ते सगळं मग सर्दी खोकला म्हटलं की सगळं ते आलंच. त्यामुळे आता तुम्हाला सगळ्यांना टेन्शन असणार आहे ज्यांच्या घरात लहान बाळ आहेत की आता काय करायचं. अजिबात घाबरू नका, कारण एक लक्षात घ्या की सर्दी पावसाळ्यामध्ये म्हणजे थंडीपेक्षा सुद्धा पावसाळ्यामध्ये लहान बाळांना सर्दी खोकल्याचा त्रास होतो, नाक व्हायला लागतो, शिंकरता येत नाही त्यांना, त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो, त्यामुळे दूध पिता येत नाही, ती सारखी रडतात. मग त्यामुळे काय करायचं? सोपा साधा उपाय आहे. तुम्ही जेव्हा डिलिव्हरी झाली होती तुमची, त्यावेळेला तुमच्या आजीने, तुमच्या आईने वेखंड पावडर, ज्याला कॅलाबस म्हणतात, स्वीट फ्लॅग म्हणतात, वचा म्हणतात, ही पावडर बाळंतपणामध्ये घरात आणलेली तुम्ही नक्की बघितली असेल. ती पावडर म्हणजे अत्यंत गुणकारी आहे लहान बाळांच्यासाठी. पावसाळा आला जरी त्या बाळाला, नवजात बालकांसाठी 1 वर्षाच्या आतल्या 2 वर्षापर्यंत चालेल, पण अगदी छोट्या बाळांसाठी आहे तर त्यांना वेखंडाची कुणालाही ॲलर्जी येत नाही, हे पहिलं लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना कसं वाटतं की वेखंड लावलं तर फोड येतात. नाही, ते वेखंड अगदी फाईन पावडर नसते, त्यामुळे फोड येतात, किंवा त्या वेखंडामध्ये काहीतरी इम्प्युरिटी असू शकते म्हणून फोड येतात. नाहीतर प्युअर असलेल्या वेखंडामुळे अजिबात त्रास होत नाही. तर वेखंड हे एकतर या ठिकाणी छातीला लावायचं. समजा सर्दी झालेली आहे तर ती फाईन पावडर आहे, ती थोडीशी अशी इथं लावा आणि नंतर काढून टाका, नाहीतर डोळ्यामध्ये जाईल. या ठिकाणी सुद्धा अशी इथे लावू शकता, नंतर काढून टाका, ती डोळ्यामध्ये जाईल म्हणून. आणि आंघोळीच्या वेळेला किंवा रात्री झोपताना असं या ठिकाणी ती वेखंड पावडर लावायची. पाठीला सुद्धा थोडी ती वेखंड पावडर लावायची. काही होत नाही, उलट वेखंड पावडर ही उष्ण आहे आणि तशीसुद्धा ती इतकी औषधी आहे. एकतर लहान बाळाला समजा कधी घामोळ्या वगैरे येत असतील किंवा दूध प्यायल्यानंतर बाळांना ना रॅश येते, तर त्याच्यासाठी सुद्धा ही वेखंड पावडर खूप उपयुक्त आहे. ती वेखंड पावडर लावलं की रॅश वगैरे सुद्धा कमी होते. तसंच समजा आता बाळ सारखं रडतं आहे, सर्दी खोकला झालेला आहे, थोडंसं अंग गरम पण लागतं आहे, अर्थात तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाऊन त्याला औषधं वगैरे घातलेलीच असाल, तर ही वेखंड पावडर जी आहे ना, ही अगदी थोडीशी पावडर 1 चमचाभर पाण्यामध्ये उकळायची आणि ते कोमट असलेलं पाणी ना 2च थेंब द्यायचं. सकाळी 2 थेंब, संध्याकाळी थेंब, असं द्यायचं. बघा, त्या बाळाला ना, बाळाची भूक पण चांगली लागते, त्याच्यामुळे त्याला पचन पण चांगलं होतं आणि त्यामुळे त्याच्या पोटामध्ये जर का दुखत असेल तर ते सुद्धा कमी होतं त्या वेखंडाच्या पावडरमुळं. आणि त्याच्या अंगामध्ये आपण जी थंडी झाल्यामुळे सर्दी खोकला जे होतो ना, त्याला ते फिब्रिश होतं, तर ते सुद्धा कमी होतं. आता तुम्हाला माहिती आहे की जर का बाळाचं नाक चोंदलं तर काय करायचं? तर ते नाक असं काही काढता येत नाही ना आपल्याला, तर मग त्यामुळे त्याच्यामध्ये नेझल सलाईन जे मिळतं ना, ते स्प्रे असा मारायचा. परंतु असं करण्याच्या आधी त्याला जर का इथे तुम्ही वेखंड पावडर लावली तर नाक चोंदत नाही. जर का घट्ट शेंबूड झालेला असेल तर तो नेझल स्प्रे मिळतो, त्यानं तो काढता येतोच. नाकातनं असं काढतात शेंबूड, कारण तर बाळाचा कसा काढणार, तर ते एक छोटंसं मिळतं, त्याच्याने तुम्ही काढू शकता. परंतु हे जर का या ठिकाणी लावलं तर ते शेंबूड निर्माणच होत नाही. त्यामुळे लहान बाळांच्या सर्दीसाठी वेखंड हे अगदी महागुणकारी औषध आहे आणि बिनधास्त वापरा. आणि हे आयुर्वेदिक औषधीच्या दुकानांमध्ये मिळतं. त्याचप्रमाणे हे जे वेखंड आहे, हे वेखंड तुम्ही उगाळून या ठिकाणी बाळाला असा थोडासा लेपसुद्धा या ठिकाणी घालू शकता, म्हणजे ते डोळ्यात जायची भीती राहत नाही. तरी आपण बाळगुटीमध्ये वापरतोच ना, वेखंड असतंच की बाळगुटीमध्ये, तर त्यामुळे हे खूप गुणकारी आहे. घाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर का बाळाला ताप आला, जास्ती ताप आला, तर आपल्याला औषधं तरी किती घालणार, तर वेखंडाचं जे पाणी आहे जरासं कोमट करायचं आणि ते गार झाल्यानंतर वेखंडाच्या पाण्याने त्या बाळाला थोडंसं पुसून काढायचं, म्हणजे तापसुद्धा लवकर कमी होतो. तर या पद्धतीने
ह्या पावसाळ्यामध्ये अजिबात काळजी करू नका, नाहीतर कोरोना विषाणू आहे त्या सर्दी खोकला झालेल्या बाळाचं तुम्हाला टेन्शन आलेलंच असेल. तर बिनधास्त राहा. ऑनलाईन मागवलं तरी चालेल, कोणत्याही कंपनीचं मागवा, पण कुठलंही औषध बाळाला वापरण्याच्या आधी स्वतःच्या हातावर लावून बघा. बाळाला सुद्धा हाती स्वतः त्याच्या हाताला लावा. रॅश उठले नाही तर मग ते बिनधास्त वापरा. हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.